अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आता बातमी आहे भीषण अपघाताची। मुंबई गोवा हायवेवर अपघात दिवसेंदिवस वाढत चाललेत। असाच भीषण अपघात घडलाय रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील हायवेवर। या अपघातात 14 प्रवासी जखमी झालेत। हमरापूर फाटा ब्रिजवर पहाटे टेम्पो ट्रॅव्हलर आणि ट्रेलरमध्ये अपघात झाला। टेम्पो ट्रॅव्हलर मधील एकूण 22 प्रवाशांपैकी 14 प्रवासी जखमी झालेत। कोकणातून मुंबईचा परतीचा प्रवास करताना हा अपघात झालाय। टेम्पो ट्रॅव्हलर खेडवरून मुंबई सांताक्रूजकडे जात असताना पेण हमरापूर ब्रिजवरील बंद पडलेल्या कॉईल ट्रेलरला मागून धडक दिल्यानं अपघात घडलाय। चालक सागर दिलीप गुरव वय 31 वर्ष, प्रतिभा महेश देवळे वय 30 वर्ष, रंजना दीपक भुवड वय 25 वर्ष, मिनल काशीनाथ देवळे वय 25 वर्ष, काशीनाथ पांडुरंग देवळे वय 50 वर्ष, सुरेश सखाराम नाचरे वय 40 वर्ष, प्रवीण काशीनाथ नाचरे वय 34 वर्ष, मंगेश मधुकर देवळे वय 41 वर्ष, स्वप्निला काशीनाथ देवळे वय 47 वर्ष, संजना संजय पाटील वय 34 वर्ष, समृद्धी संजय पाटील वय 14 वर्ष, दीपक गंगाराम भुवड वय 30 वर्ष, श्वेता सुनील भुवड वय 35 वर्ष, संजना सुरेश नाचरे वय 35 वर्ष अशी जखमींची नावे आहेत। सर्व अपघातग्रस्तांना देवदूत कल्पेश ठाकूर यांनी त्यांच्या रुग्णवाहिकेतून तात्काळ पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलाय। नितेश लोखंडे, कोकण 7 लाईव्ह, रायगड। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।